आता सोमयज्ञ जो आहे तो सगळ्यात म्हणजे वेदांमध्ये त्याचा उल्लेख असा येतो की श्रेष्ठतमाय कर्मणे। आता श्रेष्ठतम म्हणजे काय? आधी तम हा प्रत्यय लागल्यानंतर त्याच्यावरती अजून काही नाही। उदाहरणार्थ आम्ही तापमान ज्यावेळी आपण मोजतो त्यावेळी अधिकतम म्हणजे त्याच्यावरती तापमान जाणार नाही आणि न्यूनतम म्हणजे त्याच्या खाली जाणार नाही। आता श्रेष्ठतम म्हणजे त्याच्यावरती अजून श्रेष्ठ काहीही नाही। हे वेदच सांगतायत की हा यज्ञ जो आहे तो श्रेष्ठतम यज्ञ आहे। आता श्रेष्ठतम म्हणजे याच्यापेक्षा श्रेष्ठ नाही आहे, तर का नाही आहे? तर याचं कारण असं की बाकीचे जे यज्ञ आहेत ते मला काहीतरी पाहिजे वैयक्तिक स्वार्थासाठी केले जातात आणि ते सकाम यज्ञ असल्यामुळे त्याला जरा कनिष्ठता प्राप्त होते। पण हा जो सोमयाग आहे हा मला यजमानाला किंवा तो करणाऱ्याला वैयक्तिक काहीतरी पाहिजे म्हणून तो करायचा नाही आहे। संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी मला काहीही नको, सगळ्यांचं बरं होऊ दे, हा जो विषय आहे हा निष्काम भावनेनं केलेला यज्ञ असल्या कारणानं याची श्रेष्ठता ही मला काहीही नको यातच येते आणि म्हणून याला सगळ्यात श्रेष्ठ यज्ञ म्हटला जातो। बाकीचे जे यज्ञ आहेत स्वार्थातले म्हणा, तुम्ही मला काहीतरी पाहिजे म्हणून ज्यावेळी मागतात तिथे तुम्ही तुमचा थोडासा का असेना तुमचा स्वार्थ हा तिथे येतो आणि म्हणून त्याला जरा कमीपणा आलेला असतो। पण यामध्ये कसल्याच प्रकारचा स्वार्थ नाही, संपूर्ण विश्वाचं कल्याण हो म्हणून हा यज्ञ केला जातो आणि म्हणून याला श्रेष्ठतम कर्म असं म्हटलं जातं।